students some main points which we have learned in this lesson apan ya lesson madhe kai je importance points je pahilele ahe ते थोडक्यात तुम्हाला इथे एक्सप्लेन करतोय लक्षात येते का बरं हॅलोजन्स हॅलोजन्स म्हणजे ग्रुप नंबर किती 17 ग्रुप त्याला हॅलोजन्स असं म्हणतात यामध्ये बघा सिम्बॉल्स लक्षात द्यायला पाहिजे खूप जास्त फ्लोरिन क्लोरिन ब्रोमिन आयोडीन अँड एस्टरडाईन फ्लोरिन क्लोरिन ब्रोमिन आयोडीन अँड एस्टरडाईन एटी म्हणजे काय एस्टरडाईन हे एक हॅलोजन्स आहे आता इनर्ट गॅसेस गॅसेसलाच म्हणतात नोबल गॅसेस त्यालाच म्हणतात झिरो ग्रुप आणि त्यालाच म्हणतात 18 ग्रुप बघा 18 ग्रुप म्हणजे झिरो ग्रुप म्हणजे नोबल गॅसेस आणि म्हणजेच इनर्ट म्हणतात इनर्ट गॅसेस कोणकोणते बघा हेलियम निऑन आर्गॉन क्रिप्टॉन झेनॉन आणि रेडॉन याला म्हणतात झिरो ग्रुप कारण या सगळ्यांची व्हॅलन्सी आहे ना झिरो आहे कारण या सगळ्यांच्या आउटर मोस्ट शेल सर्किट कम्प्लीट झालेली आहे यांच्या आउटर मोस्ट शेल कम्प्लीट असल्यामुळे ना या सर्वांची व्हॅलन्सी झिरो आहे म्हणून याला झिरो ग्रुप असं पण म्हणतात कळतंय हेलियम निऑन आर्गॉन क्रिप्टॉन झेनॉन रेडॉन याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक याच्यामध्ये फक्त आउटर मोस्ट शेल 2 इलेक्ट्रॉन्स आहे बाकी सगळ्यांच्या आउटर मोस्ट शेल मध्ये अशा प्रकारे 2 8 8 सगळ्यामध्ये 8 8 कम्प्लीट झाले इथे मात्र डुप्लेट द्विक्स कारण ऑलरेडी याच्यामध्ये फक्त इथे फर्स्ट ऑर्बिटच आहे ना एकच ऑर्बिट आहे आणि फर्स्ट ऑर्बिट मध्ये मॅक्झिमम कॅपॅसिटी 2 असते ना म्हणजे याच्या सगळ्यांच्या आउटर मोस्ट शेल कम्प्लीट आहे सगळ्यांच्या म्हणून झिरो ग्रुप म्हणतात नेक्स्ट आहे याला मराठीमध्ये निष्क्रिय मूलद्रव्य म्हणतात निष्क्रिय मूलद्रव्य किंवा राजवायू असं पण म्हणतात ह्याला तो हॅलोजन आहे अल्कली मेटल्स अल्कली किंवा अल्कधर्मी धातू असे म्हणतात ग्रुप नंबर 1 आहे लिथियम सोडियम पोटॅशियम आणि रुबिडियम आरबी म्हणजे काय रुबिडियम याला म्हणतात अल्कली अर्थ अल्कली मेटल्स आणि ग्रुप नंबर 1 याला म्हणतात अल्कलाईन अर्थ मेटल्स अल्कधर्मी मृदा धातू असे म्हणतात त्याला ग्रुप नंबर 2 बेरिलियम मॅग्नेशियम कॅल्शियम आणि स्ट्रॉन्सियम याचा म्हणजे काय स्ट्रॉन्सियम आता मेटलॉइड्स पण कोणकोणते आपल्याला झिगझॅग लाईनच्या बाजूला असणारे मेटलॉइड्स मराठीमध्ये याला म्हणतात धातू सदृश ज्यांच्यामध्ये मेटलच्या पण कॅरेक्टर्स आहेत नॉन मेटलच्या पण कॅरेक्टर्स आहेत त्यांना म्हणतो आपण मेटलॉइड्स आणि मेटलॉइड्स कोणकोणते आहेत बघा बोरॉन सिलिकॉन जर्मेनियम आर्सेनिक अँटीमनी टेल्युरियम आणि पोलोनियम नाव परत ऐका बोरॉन सिलिकॉन जर्मेनियम आर्सेनिक अँटीमनी टेल्युरियम अँड पोलोनियम बघा शॉर्ट मध्ये काही गोष्टी आपण पेरिओडिक टेबल मध्ये काही गोष्टी शिकलेलो आहोत ह्या गोष्टी काही सांगितलेल्या आहेत अजून एक मॉडर्न पेरिओडिक टेबल मध्ये आपण अजून काही गोष्टी पाहिल्यात बघा मेटॅलिक कॅरेक्टर्स नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स ॲटॉमिक साईज या गोष्टीसाठी काही इम्पॉर्टन्स पॉइंट इथे दिले आहेत बघा काही पॉइंट आहेत बघा मेटॅलिक कॅरेक्टर्स त्यालाच म्हणतात इलेक्ट्रो पॉझिटिव्हिटी पण म्हणता येईल मग काय ते बघा डिक्रीजेस फ्रॉम लेफ्ट टू राईट बघा लेफ्ट कडून राईट कडे जाताना मेटॅलिक कॅरेक्टर्स काय होत जाणार कमी कमी होत जाणार आणि इन्क्रीजेस डाऊन द ग्रुप म्हणजे वरून खाली जर तुम्ही आलात तर मात्र काय होत जाणार इन्क्रीज होत येणार बघा मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीजेस फ्रॉम लेफ्ट टू राईट इन पिरियड अँड इन्क्रीजेस डाऊन द ग्रुप मराठीमध्ये धातू गुण डावीकडून उजवीकडे आवर्तनात जाताना काय होत जातो कमी कमी होत जातो आणि गणामध्ये वरून खाली येताना मात्र काय होत जातो वाढत जातो बघा नेक्स्ट वन आहे नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स म्हणजेच आपण त्याला म्हणणार काय ना अधातू गुण आणि याच्या बरोबर उलट आहे बघा
इकडे लेफ्ट टू राइट डिक्रीज झालं होतं का, इथे इन्क्रीज होणार. इन्क्रीज फ्रॉम लेफ्ट टू राइट इन पीरियड, इथे इन्क्रीज झालं होतं, इथे उलट येणार. डिक्रीज डाऊन द ग्रुप. अधातू गुण डावीकडे कडून उजवीकडे जाताना वाढत जातो आणि वरून खाली येताना कमी कमी होत जातो. सेम तसा ऍटोमिक साईज, तुम्हाला गिव रिजन मध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या पॉइंट मध्ये बघा. ऍटोमिक साईज मध्ये काय होतं बघा, डिक्रीजेस फ्रॉम लेफ्ट टू राईट. लेफ्ट कडून राईट कडे गेलं की ऍटमची साईज, ऍटोमिक रेडियस आणि ऍटोमिक साईज दोघांचा मिनिंग एकच घ्यायचं. मग लेफ्ट कडून राईट कडे गेलं की ऍटमची साईज काय होत जाते, डिक्रीज कमी कमी होत जाते. आणि डाऊन खाली खाली आलात ना की मात्र ऍटमची साईज काय होत जाते, वाढत वाढत जाते. बघा अणूचा आकार डावीकडून उजवीकडे जाताना कमी कमी होत जातो आणि वरून खाली येताना मात्र वाढत जातो. नेक्स्ट वन, नंबर ऑफ शेल्स इंडिकेट नंबर ऑफ पीरियड. बघा नंबर ऑफ शेल्स इंडिकेट नंबर ऑफ पीरियड म्हणजे काय, कक्षांच्या संख्येवरून तुम्हाला त्याचा पीरियड कोणता आहे तो कळणार आहे. जसं आपण पाहिलं बघा पोटॅशियम, आता पोटॅशियम मध्ये बघा शेल्स टू एट एट वन अशा प्रकारे आहे. मग मला सांगा वन टू थ्री बघा चार शेल्स आहेत का, म्हणून याचा पीरियड पोटॅशियम कुठल्या पीरियड मध्ये असणार, फोर्थ पीरियड मध्ये असणार. म्हणून इथे नंबर ऑफ शेल्स इंडिकेट नंबर ऑफ पीरियड, कक्षांच्या संख्येवरून तुम्हाला त्याचं काय कळतं, आवर्तन क्रमांक कळतो. आणि ते उलट बघा नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणजे शेवटची कक्षा लास्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन, इंडिकेट नंबर ऑफ ग्रुप. आपण हे पण पाहिलं बघा ग्रुपचा नंबर, आता उदाहरण समजा आपण एक घेऊया समजा फ्लोरिन किंवा आपण असं घेऊया क्लोरिन घेऊ किंवा हायड्रोजन कुठला एखादा घेतला आपल्याला, समजा आपण क्लोरिन घेतलं टू एट आणि सेवन. मला सांगा याच्या आउटर मोस्ट शेल म्हणजे सेवन इलेक्ट्रॉन आहे, हा सेवन ग्रुप आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं सेवन ग्रुप म्हणजे जर सेवनटीन ग्रुपला असं सेवन ए असं पण म्हणतात, म्हणतो सेवन ग्रुप मध्ये येतो. म्हणजे थोडक्यात सांगतो मला आउटर मोस्ट शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत ना तेवढा त्याचा काय असतो, ग्रुप नंबर असतो. एक लक्षात घ्या, लेसन जर प्रॉपरली कळायला पाहिजे असेल सगळ्यात पहिली गोष्ट काम करायची टेक्स्टबुक व्यवस्थित रीड करायचं, नंतर क्वेश्चन आन्सर्स लर्न करायचे, पेरियॉडिक टेबल कम्प्लीट समजून घ्या, तरच तुम्हाला लेसन इझी वाटणार आहे. ओके okay?